साधारणपणे 250 ते 300 बी आहे का ह्याच्यामध्ये असतो. कार्यक्रम सुरू होत आहे, 3 ते 5 हजार झाडं किंवा त्याला पालक मिळून दिल्याशिवाय लावलेलं नाही. साधारणपणे 1999 पासून 2000 सालापासून मी या गावाकडे ग्रामसभा केल्यानंतर मी थोडंसं माझं कामाचं डायरेक्शन फक्त झाडं लावण्याकडे कॉन्सन्ट्रेट केलं. कृष्णाला आवडते गाय, शंकराला आवडतं नंदी, कृष्णाला आवडते गाय. आज बाळासाहेबांसोबत वडाचं रोप लावून वृक्ष संवर्धन करताना संध्याच्या पायावर ठेवीन पाय. माहेरच्या दैवताचे करून स्मरण, माहेरच्या दैवताचे करून स्मरण, सासरच्या दैवताला करून नमन. हर्ष सोबत आज करते मी प्रण, लावलेल्या वटवृक्षाचे करीन संवर्धन, पोटच्या बाळासारखे करीन संगोपन. भरपूर पावसासाठी करू सारेजण, पडीक जागेवर मिळवली वृक्षारोपण. धन्यवाद. हिरवाईमध्ये सोपतोय आज वृक्षांचा साज, निलेशावांनी पाठवले मला वड लावण्यासाठी. आज हिरवाई बघून कविता सुचली रात्री, म्हणून मी ही कविता लिहिली आहे. म्हणजे कवितेला नाव दिलंय हिरवा छंद, कारण त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आणि समर्पक नाव मी ह्या कवितेला देऊ शकले नसते. तर कवितेचं नाव आहे हिरवा छंद. हिरवाईची हिरवाई पाहून मनाला मिळाला विसावा, हिरवाईची हिरवाई पाहून मनाला मिळाला विसावा, प्रत्येकाला निसर्ग जपण्याचा असा हिरवा छंद असावा. हिरवाईतील बोलकी झाडे आशेने बघा खुणावतात, हिरवाईतील बोलकी झाडे आशेने बघा खुणावतात, जपा आम्हाला तुमच्या मुलांसारखं असंच काही सते सांगतात. फळं फुलं सावली देऊन परतावा करू संगोपनाचा. ही झाडे आपल्याला काय म्हणतायत? फळं फुलं सावली देऊन परतावा करू संगोपनाचा, ऑक्सिजनची मात्रा वाढवून समतोल राखू पर्यावरणाचा. आणि शेवटी ती झाडं आपल्याला आव्हान करतायत सगळ्या मैत्रिणींना. ती म्हणतात, 21व्या शतकातली सावित्री तू काळाबरोबर थोडं बदलायला हवी. 21व्या शतकातली सावित्री तू काळाबरोबर थोडी बदलायला हवी. घराच्या एका कोपऱ्यावर का होईना आपण, माझ्यासाठी थोडी जागा हवी, माझ्यासाठी थोडी जागा हवी. दीदी, स्त्रियांच्या आरोग्याचा कानमंत्र आहे वड. स्त्रियांच्या आरोग्याचा कानमंत्र आहे वड. पर्यावरणाची आहे आम्हा दोघांनाही आवड. म्हणून सुनील राव आणि मी 16 तारखेला लावणार आहे वड. हातात हात मैना गाते गाणे, रागू जसा देतो तिला साथ, जगतला जगन्नाथरावांचं नाव घेते जन्मोजन्मी मिळावा मला हात. बिया वेगवेगळ्या 5-6 प्रकारच्या बिया आहे. लिंब आहे, मातीचा लाडू, मातीचा लाडू, त्या झाडाची बी, पांडुरंगचे नाव घेते मी हिरवाई दोघी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मनुष्याचं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे, आणि म्हणून पूर्वीपासून जेव्हा उपासना करायला लोकांनी सुरुवात केली तर आपले जे पूर्वज होते ते नदीची उपासना करायचे, सूर्याची उपासना करायचे, समुद्राची उपासना करायचे, आणि आजही करतात वेगवेगळ्या सणांच्या निमित्ताने झाडांची उपासना करायची. कारण मनुष्याचं शरीर ज्या 5 तत्वांपासून बनलेलं आहे त्या 5 तत्वांचं संवर्धन करणं, संरक्षण करणं जर आपल्याला जमलं नाही तर मात्र आपण स्वतःच धोक्यात. आणि या सर्व 5ही तत्वांचं संतुलन करणारी जी एक गोष्ट सांगायची झाली तर मला वाटतं ती झाड. झाड जर असेल त्या ठिकाणी पाऊस चांगला पडतो, ऑटोमॅटिकली जल चांगलं राहतं. झाड असेल तर ऑक्सिजन चांगला राहतो, वायू चांगला राहतो, जमीन चांगली राहते. थोडक्यात म्हणजे सगळ्यांचा कंट्रोल असणारं, ज्या 5 तत्वांपासून आपण बनलोय त्याच 5 तत्वांपासून बनलेलं असं हे झाड. की ज्याला आपण आपल्या वाढत्या लोकसंख्येमुळे आपल्याला जागा जास्त हवी आहे, आपल्याला इमारती जास्त बांधायच्या आहेत म्हणून तोडलंय आणि त्यांची संख्या कमी केली आहे, पर्यायाने ऑक्सिजन कमी झालाय आणि वेगवेगळ्या अडचणी आता आपल्याला फेस आपण करतोय. झाडं नाही आहेत म्हणून उष्णता वाढते, उष्णता वाढते म्हणून एसी बनतात, फ्रीज बनते, ते बनतात ते वापरले जातात म्हणून अगेन क्लोरोफ्लोरोकार्बन बनतो, तो वरती जातो ओझोनला खाऊन टाकतो, ओझोनची लेअर अजून कमी होते आणि म्हणून उष्णता अजून वाढते. हे दुष्टचक्र आहे. हे जर अशाच पद्धतीने होत राहिलं तर उष्णता वाढतच राहणार आहे आणि म्हणून उष्णता कमी करण्यासाठी क्लोरोफ्लोरोकार्बन जास्तीत जास्त निर्माण होईल अशा पद्धतीचे गोष्टी आपण वापरतच राहणार आहे.
आणि त्याच्यातून ओझोन लेअर अजूनच डिप्लीट होणार आहे आणि अजून उष्णता वाढणार त्याची परिणती. या दुष्टचक्राला फाटा देऊ शकणारं एकमेव गोष्ट आहे आणि ती म्हणजे झाड. आपण कोणत्या तरी एका वृक्षाला कल्प धरू म्हणतो, पण माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक वृक्ष हा कल्प धरू होतो. त्याचं काहीच वाया जात नाही, ते जन्माला येतं तेव्हापासून ते या जगाच्या पाठीवर आहे तोपर्यंत मनुष्याच्या कल्याणाच्या गोष्टी करत राहतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्याचं फक्त पूजन म्हणून, पूर्वी पूजन यासाठी केलं जात होतं की त्याला तोडू नये, त्याच्याविषयी आदर राहावा, त्याचं संगोपन व्हावं, संवर्धन व्हावं, म्हणून ते लावलं जायचं, जपलं जायचं, पूजा केली जायची. नंतर नंतर मात्र आपण त्याच्या मागचा जो उद्देश आहे तो हरवत गेलो आणि फक्त पूजेवर थांबलो, फक्त पूजा करायला लागलो, जतन करत नाही, संवर्धन करत नाही, लावत नाही आणि फक्त पूजा करतो, तर त्या पूजेला काही विशेष अर्थ नाही. त्यामुळे त्याचा मूळ जो उद्देश आहे त्याचं जतन संवर्धन व्हावं, मग भलेही तुम्ही त्याला पूजा आदर नका पूजा, पण त्याचं जतन आणि संवर्धन करा, हा त्याच्या मागचा मूळ हेतू आहे आणि मूळ यथावत आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये, संस्कृतीमध्ये झाडांची पूजा होईल असे वेगवेगळे सण निर्माण झाले, त्यापैकी एकमेव महिला फक्त साजरा करतात असा हा वटपौर्णिमा सण. आणि म्हणून महिलांवरती ही एक्स्ट्रा जबाबदारी आहे की वडाचं संरक्षण आपणच करायचं. हां, कारण पुरुष काही वड लावते लावत वगैरे नाही, म्हणून ही आपली सोल रिस्पॉन्सिबिलिटी आहे संस्कृतीनं घालून दिलेली, तिची आपण पूर्तता केली पाहिजे. पूजा करा अगर नका करू, पण वड लावला पाहिजे, वड जपला पाहिजे, मोठा केला पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा लावण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. तर संध्याकाळीचा एकंदर अनेक वर्षांचा प्रवास आहे, अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यातल्या या एका उपक्रमामध्ये मला तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मलाही सहभागी होता येतो याचा मला मनस्वी आनंद आहे. त्यांच्या हाताला आसर देव आणि बळ देव, आणखी वट वृक्ष त्यांच्या हातून लागू आणि अशाच पद्धतीने अनेक मैत्रिणी जोडल्या जाऊ की ज्यांना निसर्गाच्या संवर्धनाची काहीतरी पडली आहे. तर तुम्हा सगळ्यांना मी मनापासून अभिनंदन करते. खऱ्या अर्थाने तुम्ही वटसावित्रीचा सण साजरा करत आहात, त्याबाबत मी परत एकदा तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि मला आज या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. नंतर महिला मागे मागे सर्व पण आज इथे कॉम्पिटिशन लागली होती, थांबवावं लागलं त्यांना, माईक धावावं लागलं. तुम्ही तुमच्यासारखी एवढी चांगली कवयित्री नसल्यामुळे मला पर्यावरणासारखं असं काही सुचणार नाही. आणि मला वाटतं लग्नात 6 वर्षांपूर्वी मी नाव घेतलं असेल, त्यानंतर काही मी परत म्हणजे मी रोज घेते, मी नावाने सांगते उखाणा घेत नाही, त्यामुळे उखाणात काही मला ते लग्नात घेतलेलं घ्या मॅडम. ते पण आठवत कानात आईनं सांगितलं होतं त्यामुळे ते खूप डिफिकल्ट. पण मला वाटतं डायरेक्ट नाव घ्यायला तेव्हा बायका लाजायचं, म्हणून ते उखाण्यातून घ्यायचं. आता काही तशी परिस्थिती राहिली नाही, त्यामुळे उखाण्या थोडेसं मागं पडलं. पण आज या निमित्ताने खूप चांगले उखाणे ऐकायला मिळाले. तुम्ही सगळ्यांनी निसर्गाचं आणि पर्यावरणाच्या संबंधीने ते घेतले ती खरंच मला नव्याने दिसलेली आणि कौतुकास खूप भाव आहे. आय वॉन्ट congratulate you all and I want to again thank you all for allowing me to participate. Thank you madam. Adik swarupa mare kai roopa deuya sir aao yavana tar bana to samor samor madam. हे घेताना तुला